डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा टॅरिफ अस्त्र काढलंय। पोलाद ॲल्युमिनियमवर आता 50% आयात शुल्क लावलेले आहे। व्यापार भागीदार देशांसाठी हे नवीन आयात शुल्क आहे आणि जुलैमध्ये आणखी आयात शुल्क लादण्याचाही इशारा दिलेला आहे। अमेरिकेच्या निर्णयामुळे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे। अमेरिकेने व्यापार भागीदारी देशांकडून आयात केल्या जाणाऱ्या पोलाद आणि ॲल्युमिनियमवरील कर हा 25%वरून दुपटीने वाढवून थेट 50% करण्याची घोषणा केली आहे। जुलैमध्ये आणखी दंडात्मक आयात शुल्क टाळायचं असेल तर व्यापारी भागीदार देशांनी सर्वोत्तम प्रस्ताव द्यावेत असंही अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने सुचवलेलं आहे। अमेरिकेच्या निर्णयामुळे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पुन्हा एकदा त्यामुळे गोंधळाची स्थिती आता निर्माण झाली आहे। दरम्यान अमेरिकेने लादलेलं आयात शुल्क मागे घ्यावं यासाठी युरोपमधल्या व्यावसायिकांनी युरोपीय महासंघाकडे विनंती केलेली आहे आणि या मुद्द्यावर अमेरिका आणि ईयूच्या प्रतिनिधींची पॅरिसमध्ये चर्चा झाली आहे।